शुभ दुपार। आज आपण आता आहोत ते भोर गावाची जी पार्किंग आहे ना तिथे आहोत आणि भोर गावाची पार्किंगमध्ये तिथे असून आपल्याला इथे एंट्री गेट आहे। इथे तुम्हाला एंट्री फी आकारतात। ती एंट्री फी 100 रुपये पर पर्सन आहे। इथे पार्किंगसाठी जागा आहे आणि हा इकडे आपल्याला इथूनच देवकुंडला रस्ता आहे। असा इथला सगळा असा परिसर आहे। तुमचा ट्रेक इथूनच स्टार्ट होतो भोर गावातून आणि हे समोर असलेले हे भिरा डॅम आणि हे भिरा गाव। नमस्कार, सुप्रभात मंडळी। आपल्या या नव्या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत। आणि आज आपण एक हिडन वगैरे असं काही म्हणणार नाही आहे, पण एक वॉटरफॉलला आलेलो आहोत जो की महाराष्ट्रातील सर्वात फेमस आहे अशा ठिकाणी। चला दाखवतो तुम्हाला आता। आत्ता आपण ना एक अशा ठिकाणी आलेलो आहोत ना की तिथून म्हणजे तो एक पूल आहे, लाकडी पूल आहे आणि तो सगळ्यात फेमस आहे इथला। छोटासाचा पूल आहे पण फेमस आहे, बघायचं आहे। तुम्ही इथं जर विकेंडला आले तर तुम्हाला ह्या पुलावून जाण्यासाठी एक 40 ते 50 रुपये तिकीट असतं। पण आज आपण आज गणपतीचं आगमन आहे त्यामुळे इथं कुणीच नाही आहे आणि लोक पण नसल्यामुळे आपल्याला हा पूल फ्री आहे आज। फ्री फ्री फ्री। तर चला बघूया आपण आता। चला चालू आहे आपल्या पुलावून आता। चांगलं आहे मला तिकडून आल्यावर तिकडून बाहेर तिकडून येऊ का मी? थांब। आणि हा इथला नदीवरचा पूल आणि असं सुंदर असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय। आपल्याला ना ह्याच पुलावर विकेंडला अशी खूप अशी गर्दी इथे पाहायला मिळते। कधी कधी तर म्हणजे ह्या पुलामुळे ना एवढी तुफान गर्दी पाहून इथे म्हणजे एक धोका निर्माण होतो, एवढी पब्लिक येते इथे। आणि आपण जो जातो ना तो देवकुंड, हा पूल बघून तुम्हाला कळालंच असेल की आपण आता चाललो आहे कुठे ते। आणि तो चाललो आहे तो देवकुंडला, जो लोक त्याला हिडन म्हणतात किंवा सिक्रेट वॉटरफॉल किंवा अशा अनेक नावाने उपमा देतात, त्यालाच आपण देवकुंड म्हणतो, जो सगळीकडे महाराष्ट्रात, अख्ख्या महाराष्ट्रात फेमस आहे। चला मग आपला पुढचा ब्लॉग कंटिन्यू करूया। इथं आपल्याला असे प्रत्येक ठिकाणी बोट पाहायला मिळतात जे देवकुंडच्या दिशा दर्शवतात। तब्बल 1-1.5 ते 2 तासाचा ट्रेक आहे। याच्यामध्ये चढाई कुठल्याही प्रकारची चढाई नाही आहे, ओढे वगैरे आहेत तुम्हाला थोडेसे इथे क्रॉस करावे लागतात। आणि जी फक्त नॉर्मल जो फ्लॅट आहे ना तो चालणं आहे। चालणं जर तुम्ही कंटिन्यू चालत ठेवत असाल ना तर तुमचा 1.5 तासात होऊ शकतो। आणि जर थोडासा गॅप घेत वगैरे गर्दी वगैरे असेल तर मग 2 तासापेक्षाही जास्त लागू शकतात। जर तुम्ही विकेंड सोडून आले ना, अदर डेला आले, ज्यावेळेस विकेंड नसेल किंवा हॉलिडे नसेल तर अदर डेला आले तर तुम्हाला इथे पब्लिक जी आहे ना ती खूप कमी प्रमाणात भेटते आणि तुम्हाला हा जो देवकुंड आहे ना तो एक्सप्लोर करायला एक वेगळीच मजा येते आणि एक वेगळा अनुभव येऊन जातो। ज्यावेळेस आपल्याला जास्त लोक वगैरे असतात ना, ज्यावेळेस पर्यटक जास्त येतात त्यावेळेस आपले रिस्ट्रिक्शन खूप जास्त होतं, त्यामुळे आपल्यावर काही निर्बंध लागले जातात।
आणि आपण त्या गोष्टी एक्सप्लोर करू शकत नाही, अनुभव घेऊ शकत नाही. तकडा असं काश्मीरला आलं नाही वाटायला ते काय नाही नाही लडाखला नाही रे, हिमालयात आले वाटतं. हां त्या टाईपमध्ये उंच उंच झाडं आणि असे भले मोठे कडे. मंडळी आपण ज्यासाठी आत्तापर्यंत 2 तास चाललो ना, तो क्षण आलेला आहे आता. हे घामाच्या धारा एवढ्या गाळल्या ना ज्यासाठी तो क्षण आलेला आहे आता. आणि आता थोड्याच वेळात देवकुंड तुम्हाला दिसेल. देवकुंडचं भव्य दिव्य रूप आपल्याला पाहायला मिळेल. देवकुंडचं तुम्ही जरा आता सगळं दम धरा, 1 मिनटं आलोच, दाखवतो तुम्हाला देवकुंड भव्य देवकुंड. देवकुंड असा ओपन झालेला आहे. आलायच. चला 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 खाली बघून चला बघ. आला I don't really know what comes next. I'm just doing my best, even though I'm so stressed out. Everything just feels like a test that I fail, so depressed when I can't seem to get out. But something deep inside won't let me quit. I swear that I'm inspired by all this shit. Tell me that I can and I won't. That's what guides me the most. म्हणजे असं म्हणत असाल की वॉटरफॉल हा सगळ्यांना सारखाच असतो, म्हणजे सगळे वॉटरफॉल काय पाणीच असणार तिथे, पण प्रत्येक वॉटरफॉलचं एक वेगवेगळं आपापलं वैशिष्ट्य असतं आणि तो त्याच्यासाठी फेमस असतो. म्हणजे तो त्याचं एक वेगळं रूप घेऊन किंवा त्याचं एक वेगळं सौंदर्य घेऊन तो जगत असतो. आणि तसाच हा देवकुंड आहे. असं त्याचं वेगळं रूप आहे. मी म्हणजे आतापर्यंत वॉटरफॉल पाहिल्यापैकी नाही हा म्हणजे ते स्वतःचं एक वेगळं रूप घेऊन तो जगत आहे. आणि खरंच म्हणजे जो देवकुंड आहे ना, तर देवकुंडासारखाच आहे. जे आपल्याला म्हणतात ना देव आणि कुंड, म्हणजे देवाचं कुंड, तर त्यासारखंच असं भलं मोठे आणि भव्य दिव्य आणि तेवढंच भयभीत करणारं असं कुंड आहे. आणि आपल्याला हे माहिती असेल तर हा आहे देवकुंड. आणि त्याच्या वरच्या साईडला पाठीमागे थोडंसं आपल्याला प्लस व्हॅली आहे. तुम्हाला प्लस व्हॅली ऐकलं असेल ना, तर तिथे तो प्लस व्हॅली आहे. तोही सुंदर असा ट्रेक आहे आणि तो पण वन डे होऊ शकतो. तो तसंच प्लस व्हॅलीमधलं जे पाणी आहे ना, ते तिथे सगळंच इकडे देवकुंडमध्ये येतं आणि देवकुंडमधून पुन्हा भेराला जातं. भेरा गाव आपल्या ह्या साईडला येतं. त्या साईडला भेरा येते. ही नदी जी आहे ना ती भेरा डॅमला जाऊन मिळते. आणि तिथं एक भेरा म्हणून डॅम आहे आणि भेरा गावाचं गाव आहे. तर चला मग आपण आत्ता बाय बाय करूया देवकुंडला. आणि असंच कधीतरी आणि परत भेटायला येऊया आपण याला. देवकुंडला सोडून जाताना नको वाटते आणि खरंच तेवढा अप्रतिम आहे. म्हणजे मी ह्याच्या अगोदर कधी पाहिला नव्हता ना देवकुंड, तर मला असं वाटत होतं की नको, म्हणजे वॉटरफॉल काय असणार आहेत, आपण एक्सप्लोर नको करायला वॉटरफॉल. पण खरंच म्हणजे इथं आल्यावर नंतर असं वाटलं ना मला की आपलं डिसिजन चुकला नाही आहे. म्हणजे जो आपण डिसिजन घेतला ना की इथं येण्याचा, आणि मला अचानक रात्री 8 वाजता कॉल आला आपले निलेश भाऊंचा, जे आपल्याबरोबर प्रत्येक टेकला असतात. म्हणजे मागच्या वेळेस आपण इथं जो ह्या जो आपल्या समोरच्या साईडनं जो आपण तुम्हाला दाखवला होता ना की इथं गुटखा गाव वगैरे, इथलं जे आजूबाजूचा परिसर
आणि त्यातच देवखुंड दाखवला होता बघा तुम्हाला ह्या साईडनं. तर तो देवखुंड मी त्यावेळेस तिथून पाहिला, पण त्यावेळेस तिथून उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे पाणी वगैरे काही नव्हतं आणि मोकळं होतं. आणि आता त्यानंतर पावसाळ्यात मी आता इथे आलो आहे. आज जरी विकेंड असला ना किंवा हॉलिडे असला ना, तरी गणेशाच्या आगमनामुळे किंवा गणेश चतुर्थीमुळे ना आज लोक खूप जास्त कमी आहेत. त्यामुळे आज इथं जास्त पब्लिक नाही आहे, पर्यटक खूप कमी आहेत. त्यामुळे आज आपल्याला व्यवस्थित एक्सप्लोर करायला वेळ भेटला. आणि असे अप्रतिम नजारे पाहायला मिळाले. इथे येऊन सकाळी जवळपास अंदाज 2 तास लागले मला याला, 2-2.5 तास. 4 तर 6-6:30 वाजता आम्ही इथे आलो. आणि इथून पुढे हा उत्तम असा सुंदर असा ट्रेक स्टार्ट केला 8 वाजता. मला वाटतं 8 वाजता स्टार्ट केला आणि पावणे 10ला 9:30 पावणे 10ला आमचा ट्रेक पण संपला. आणि आत्ता आम्ही 11 वाजलेत, म्हणजे तब्बल एक तासानंतर, म्हणजे 1 तास थोडासा फोटोग्राफी, छायाचित्र काढणे, व्हिडिओग्राफी, आपला व्हिडिओसाठी व्लॉग तयार करणे, ह्या गोष्टी केल्या 1 तासात. आणि मग आता रिटर्न परतीच्या मार्गाला लागलेला आहोत. परत आता जो लाकडी पूल आहे ना तो तिथे आलेला आहोत. तुम्ही बघताय आता लाकडी पूल. आता हा सुंदर असा लाकडी पूल आहे. ज्यावेळेस इथला पाण्याचा जो प्रवाह आहे ना तो वाढतो, म्हणजे पावसाळ्यात ज्यावेळेस पाऊस पडतो तो प्रवाह वाढतो, त्यामुळे आपल्याला खालून येणं जरा थोडंसं अवघड जातं. मग त्यावेळेस आपल्याकडे हा एकच ऑप्शन असतो की तुम्ही हा लाकडी पुलावरूनच यावं लागतं. दुसरा तुमच्याकडे ऑप्शन नाही मिळत. हा मित्र, हा जो पूल आहे ना अतिशय उत्कृष्ट असा पूल आहे. लाकडावर आहे, पण ह्याची जितकी मजा घेता येईल ना तितकी एक अप्रतिम आहे. या नदीवर जो पूल आहे बघा, ही नदी आहे आणि हा नदीवरचा हा सुंदर असा पूल जो आपल्याला एकदम मन मोहून घेतो आपल्या. चला, मी आपल्याला प्रत्येक वेळेसप्रमाणे खंड भेटलेला आहे. बिस्किट हा आण आहेत का? आहेत ना. रेंज आहे का? रेंज झोपतो हे बघा, उंच असे कडे आपल्याला इथे पाहायला मिळतात. आणि ह्या साईडला देवकुंड आणि हे उंच कडे च्या आतमध्ये असणारा हा देवकुंड. लोग अभी वॉकिंग कर रहे, सगळं वल्ल झालंय. समोर डॅम कट कर ना. हा टाटा प्लांट, टाटा इलेक्ट्रिक, हा भेरा डॅम आहे. भेरा डॅमवर टाटा पॉवरचा प्रोजेक्ट आहे. हा टाटा पॉवर. आणि जे देवकुंडचं पाणी आहे ना ते सगळं इथे येते भेरा डॅमला. अख्खा देवकुंडचा पूर भेरा डॅमला येतो, मग भेरा डॅमला पूर येतो, पण ती भेरा गावात उतरतो. अशी ह्या डॅमची वैशिष्ट्य. सुंदर असा आणि त्या साईड डॅम 2 म्हशी आणि गाय. आणि हा असं बघा कसा निसर्ग. कधी येत आहे तो तिकडे देवकुंड बघा धोक्यात दिसतो आता. आणि उंच डोंगर, मस्त पाणी, असे त्याच्यावरती धबधबे, असे त्यावरचे धबधबे आणि असे झाडं हिरवळ. हे असं वरचं जंगल. अंगाय म्हणा. जो काय झुझू बाळा, जो बाळा, अरे बाळ नाही, खली बाळा, खली बाळा.
Take me back to a place where I felt at home. Take me back to a day when we weren't alone. Take me back. मित्र, इथं तुम्हाला सुंदर ट्रेक बरोबर ना, इथं नीरव शांतता आणि निसर्ग अनुभवायला, चांगला निसर्ग अनुभवायला मिळतो, जो इथं फ्रेश हवा मिळते. आणखीन अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्ही इथे एक्सप्लोअर करू शकता. महत्त्वाचं म्हणजे ना की एक ट्रेक करून जे समाधान असतं ना, तर ते अवश्यरित्या इथे मिळते. आणि तुम्ही हा ट्रेक करून अतिप्रसन्न होऊन तुम्हीच एक समाधान व्यक्त करू शकता की हा ट्रेक कंप्लीट झाल्यावर जे आपल्याला समाधान मिळतं ना, ते तुम्ही इथे अनुभवू शकता. एक तुमच्या हार्डेस्ट म्हणजे तुम्ही मेहनत घेतल्यानंतर तुम्हाला एक सुंदर असा व्ह्यू पाहायला मिळतो. आणि त्याच्यानंतर सोबतच हा निसर्ग चालत असतो तुमच्यासोबत. आणि या निसर्गासोबत तुम्ही चालत असता आणि तिथून गेल्यानंतर तिथे तुम्हाला असा सुंदर एक दृश्य पाहायला मिळतं की जे तुमचं मन मोहून घेतं. असा हा सुंदर असा ट्रेक आहे. आणि तुम्ही पाहिलात तर या अवश्य, तुम्ही पाहिला नसेल तर बघायला पाहिजे एकदा. नमस्कार मंडळी, अशा प्रकारे आपला ट्रेक समाप्त झाला आहे.